नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास. आत्ताच दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यामुळं मी घरी निवांतच होतो आणि दरवर्षी सुट्ट्यांमध्ये माझा एक कार्यक्रम फिक्स असायचा. तो म्हणजे माझ्या मावशीकडे जायचा. कारण मी माझ्या मावशीचा खूपच लाडका होतो. मावशीला पण मूलबाळ नव्हतं आणि तसं पण माझी एक छोटी बहीण होती. ती नेहमीच आईबाबांसोबत असायची. त्याच्यामुळं मी पण मावशीनं बोलवलं की लगेच मावशीकडे जायचो. मावशीचं गाव म्हणजे तसं एक छोटंसं खेडेगावच होतं, शहरापासून दूर. आणि मला मावशीच्या घरी जायचं म्हटलं की 2-3 एसट्या बदलून जायला लागायचं आणि मावशीच्या घरी पोचायला मला साधारणतः 2-3 तासाचा वेळ तरी लागायचा. आणि त्याच्यासाठी मी जरा लवकरच घरातून बाहेर पडलो होतो. मी दुपारी 2 वाजता घरातून बाहेर पडलो. पप्पांनी मला स्टँडवर नेऊन सोडलं. त्यानंतर 2 गाड्या बदलल्यानंतर मी मावशीचं गाव होतं त्या तालुक्याच्या ठिकाणी पोचलो आणि मावशीच्या गावाकडे जाणारी एक गाडी स्टँडवर लागलेलीच होती. घड्याळामध्ये बघितलं तर 5 वाजले होते. आत्ता मला इथून मावशीच्या घरापासल्या स्टॉपजवळ पोचायला 6 वाजणार होते आणि 6 वाजता दिवस मावळायला सुरुवात होते. आणि असं डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन करत मी एस टीमध्ये बसलो. 10-12 पॅसेंजर गोळा झाल्यानंतर कंडक्टरने बेल मारली. तशी एस टी स्टँडमधून बाहेर पडली आणि भरधाव वेगाने एस टी पुन्हा मावशीच्या गावाच्या दिशेने धावायला लागली. आजूबाजूचं वातावरण खूपच मनमोहक होतं. सगळीकडे मोठमोठी झाडं, फळा पिकांनी फुललेली शेतं, हे बघायला मला खूपच आवडत होतं. मी मन लावून बाहेरचं दृश्य माझ्या डोळ्यामध्ये टिपायचा आणि माझ्या मनामध्ये साठवायचा प्रयत्न करत होतो. आणि असंच बाहेरच्या निसर्गाचा आनंद घेत असताना अचानक गाडीला 2-3 हिसके बसले आणि गाडी अचानकच थांबली. मला नेमकं काय झाले ते कळेना. गाडीतले प्रवासी पण थोडेसे कावरेबावरे झाले. पटकन कंडक्टर आणि ड्रायव्हर गाडीच्या खाली उतरले आणि गाडीच्या आजूबाजूने फिरायला लागले. 5 मिनिटातच कंडक्टर गाडीमध्ये आला आणि गाडीमधल्या प्रवाशांकडे बघत म्हणाला, गाडीचा एक टायर पंक्चर झाला आहे, थोडासा वेळ लागेल, तुम्ही तोपर्यंत गाडीच्या खाली उतरा. आम्ही पटापट गाडीच्या खाली उतरलो आणि एका साईडला जाऊन उभे राहिलो. कंडक्टर आणि ड्रायव्हर पटापट गाडीतलं सगळं सामान काढून गाडीचा टायर बाजूला काढायचा प्रयत्न करायला लागले. आणि या सगळ्या झटापटीमध्ये 1 तासाचा वेळ कसा निघून गेला ते आम्हाला कळलंच नाही. आणि जवळजवळ गाडीचा टायर जोडायलाच आम्हाला तिथे 6 वाजले. आणि आता नोव्हेंबर-डिसेंबरचे दिवस असल्यामुळे अंधार लवकर पडत होता. त्यामुळे 6 वाजताच अंधारून यायला लागलं. मला आता थोडीशी काळजी वाटायला लागली. पण आम्ही पटापट गाडीत बसलो आणि गाडी पुन्हा चालू झाली. आणि जवळजवळ 1 पाऊण तासामध्ये गाडी माझ्या मावशीच्या घराजवळच्या स्टॉपजवळ जाऊन थांबली. मी गाडीमधून खाली उतरलो आणि पुन्हा एस टी पुढच्या दिशेने निघून गेली. बाजूला बघितलं तर चांगलाच अंधार पडला होता. मला थोडंसं अवघडल्यासारखं वाटायला लागलं आणि मनातून थोडीशी भीती पण वाटली. पण मी लगेच स्वतःला सावरलं आणि मी आता विचार केला की पटकन आपला मोबाईल काढून काकांना फोन करून मला घेण्यासाठी बोलवून घ्यावं. म्हणून मी माझ्या खिशातला मोबाईल काढला. पण मोबाईल हातात घेतोय तर काय, मोबाईलची बॅटरी पूर्णपणे डाऊन झाल्यामुळे मोबाईल कधीच स्विच ऑफ झाला होता. आता मात्र माझं डोकंच चालेना, काय करावं ते समजेना. मी इकडं तिकडं चौकात बघायला लागलो तर त्या चौकामध्ये कुणीच नव्हतं. तसं मी विचार केला की आता चालतच जाऊया, कारण माझ्यासमोर आता दुसरा कोणताच पर्याय शिल्लक नव्हता. आणि मी जसं वाडीकडे जाणाऱ्या त्या छोट्याशा डांबरी रस्त्याच्या बाजूने वळलो तसं मला त्या डांबरी रस्त्यावर पुढं कुणीतरी उभं असल्यासारखं दिसलं. मी थोडंसं पुढं गेलो आणि जसं मी थोडंसं जवळ गेलो तसं मला जाणवलं की ती एक बाई आहे. साधारण तिचं वय 35 ते 40च्या दरम्यान असावं. मी जसं पुढं गेलो तशी ती माझ्याकडे बघत म्हणाली, तुला कुठं जायचं आहे, वाडीकडे जायचं आहे का? तसं मी म्हणालो, हो मावशी, मला वाडीकडेच जायचं आहे. तुम्ही कुठं चाललाय? तर ती म्हणाली, मी पण वाडीकडेच निघाली. मग मी पुन्हा तिला विचारलं की तुम्हाला कोणी न्यायला येणार आहे का? तशी ती म्हणाली, नाही, मी चालतच जाणार आहे. तसं मला वाटायला लागलं की बरं झालं, आता मलासुद्धा सोबती झाला. कारण एकट्याने वाडीपर्यंत एवढ्या अंधारामध्ये
आणि एवढ्या निर्जन रस्त्यावरून जायला मला सुद्धा तशी थोडीशी भीतीच वाटत होती. पण आता ती मावशी सोबत असल्यामुळं माझी भीती थोडीशी कमी झाली आणि मी आता तिच्यासोबत वाडीकडे जायला निघालो. आम्ही दोघांनी आता हळूहळू चालायला सुरुवात केली आणि आता चालत जाताना रस्त्याने ती मावशी माझी सारखी विचारपूस करत होती. कुठून आलायस, कुणाच्या घरी चाललायस? आणि माझा बऱ्यापैकी त्या मावशींवर विश्वास बसल्यानंतर मी पण तिची विचारपूस करायला लागलो. आणि तिच्याबरोबर बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आमच्या वाडीच्या अलीकडे ज्या वस्ती आहेत तिथं ती राहायला होती. वाडीपासून हाकेच्या अंतरावर त्यांच्या वस्त्या होत्या. त्याच्यामुळं मला आता वाडीपर्यंत चांगला सोबती मिळाला होता. मी त्यांचं नाव विचारलं तर त्यांनी मला त्यांचं नाव शोभा असल्याचं सांगितलं. बराच वेळ गप्पा मारत मारत आम्ही त्या अंधाऱ्या रात्रीतून तो रस्ता तुडवत चाललेलो होतो. रस्त्याच्या आजूबाजूला चांगलाच अंधार होता, पण पौर्णिमेची रात्र असल्यामुळं आकाशामध्ये चंद्र चांगलाच मोठा दिसत होता आणि त्या चंद्राच्या त्या चांदण्या प्रकाशामध्ये आम्हाला पुढचं एकदम व्यवस्थित दिसत होतं. आणि आम्ही जसं जसं आता गावाच्या हद्दीच्या जवळ जात जाईल तसं तसं गावाबाहेरचे रस्त्याच्या कडेचे लाईट्सचे पोल आता आमच्या एकदम जवळ यायला लागले होते. आणि बघता बघता आम्ही त्या लाईटच्या पोल्सच्या खाली गेलो. आणि मी आता मावशीकडे बघत बघत गप्पा मारत असताना अचानक माझी नजर रस्त्याच्या खालच्या बाजूला गेली आणि त्या ठिकाणी मला एक विचित्र दृश्य दिसलं. ते बघून मी थोडासा चरकलो. ते दृश्य म्हणजे ज्यावेळी मी त्या लाईटच्या पोलमध्ये माझी सावली बघितली तर माझी सावली मला एकदम स्पष्ट दिसत होती, पण त्या मावशीची सावली मात्र त्या लाईटच्या प्रकाशामध्ये अजिबात दिसत नव्हती. हे मला थोडंसं विचित्रच वाटलं आणि मी माझ्या मनाला समजावलं की असले विचार नको मनात आणायला. ती माझ्या सोबतीला आहे म्हणून मी हा रस्ता कापू शकलो आणि मी माझ्या डोक्यातून तो विचार लगेच काढून टाकला. आता हळूहळू ती मावशी ज्या वस्तीवर राहत होती ती वस्ती आता आली होती आणि त्या वस्तीच्या अलीकडं गावाची एक मोठी वेश होती. मोठी सिमेंटची वेश होती. ती बऱ्याच वर्षांपूर्वी बांधलेली, थोडीशी पडझड झालेली होती आणि त्या वेशीच्या बाहेरपर्यंत कोणतंच घर वगैरे त्या रस्त्याच्या बाजूने नव्हतं. आणि आम्ही जसं त्या गावाच्या वेशीजवळ गेलो तशी ती मावशी त्या वेशीच्या बाहेरच थांबली आणि मला म्हणाली, जा आता बाळ इथून तू, माझी जागा आता आलेली आहे. तसं मी त्या मावशीकडे बघत म्हणालो, अहो पण तुमची वस्ती वेशीच्या पलीकडे आहे ना? तशी ती म्हणाली, नाही माझी वस्ती आता इथंच आहे. मग मी त्या रस्त्याच्या आजूबाजूला अंधारामध्ये बघत थोडासा कानोसा घेतला आणि मी त्या मावशीला म्हणालो, अहो मावशी पण इथं आजूबाजूला कोणतंच घर नाही, त्याच्यात ही चिल्लारांची आणि काट्याची मोठमोठी झाडं. तुम्ही इथं कुठं राहताय? आजूबाजूला तर कुठं कच्चा रस्ता पण दिसत नाही. तशी ती म्हणाली, नाही थोडंसं पुढं गेलं की माझी जागा येईल, तू आता जा इथून, मी माझ्या घरी जाते. मी तिला काळजीने विचारलं, अहो मावशी पण एवढ्या काट्यातून एवढ्या अंधाऱ्या रात्री तुम्ही एकट्या कशा जाणार? मी तुम्हाला येऊ का सोडायला? तशी ती म्हणाली, हे माझं रोजचंच काम आहे, रोज रात्री मी याच रस्त्याने फिरत असते, हे माझ्यासाठी काही नवीन नाही. मावशीचे ते शब्द मला थोडेसे विचित्र वाटले, पण मी जास्त त्याकडे लक्ष दिलं नाही आणि मी सरळ चालत चालत पुढं गेलो. आणि मी जसं कमानीतून पुढं गेलो तसं मी काळजीनं पुन्हा एकदा मागं वळून बघितलं, पण 2च मिनिटामध्ये मागं दिसणारी ती मावशी एकदमच दिसेनाशी झाली. एकदम हवेत विरल्यासारखी ती अशी कुठं गायब झाली. पण त्यानंतर मी जास्त विचार न करता मी पुन्हा पुढं बघून माझ्या मावशीच्या घराकडे चालायला लागलो. 5च मिनिटामध्ये मी माझ्या मावशीच्या घरी पोचलो. मावशी आणि काका माझी वाटच बघत बसले होते. गेल्या गेल्या मावशी माझ्या जवळ आली आणि मला विचारायला लागली, अरे तू एवढा उशीर कसा केलास? आम्ही किती काळजी करत होतो. तुझे काका तुझी वाट बघून बघून वैतागून आले. तुझा मोबाईल पण स्विच ऑफ झाला, आम्हाला पण कळत नव्हतं नेमकं काय झालंय. तसं मी मावशीला म्हणालो, शांत हो, काय नाही, मी एकदम सुखरूप आहे. एसटीचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मला थोडासा वेळ झाला, पण स्टॉपवरून येताना मला एक मावशी भेटल्या आणि त्यांच्यासोबत मी इथपर्यंत चालत आलो. त्याच्यामुळं मला काहीच भीती वाटली नाही. त्या मावशी खूप चांगल्या होत्या. तसं माझी मावशी म्हणाली, तू कोणासोबत चालत आला आणि एवढ्या रात्री त्या अंधाऱ्या रस्त्याने कोण बाई माणूस तुझ्यासोबत आलं? तसं मी मावशीला सांगितलं की त्या बाईचं नाव शोभा आहे. ते आपल्या गावाच्या पलीकडची जी छोटी वस्ती आहे ना तिथं ती राहिलं आहे.
आणि माझ्या तोंडातून हे शब्द ऐकताच मावशीचा चेहरा एकदम गंभीर झाला. हातपाय लटलट कापायला लागले. काकांचा चेहरा पण भीतीने एकदम पांढरा फटक पडला होता. मला कळतच नव्हतं की मी असं काय बोललो की जे ऐकून हे दोघं एवढे घाबरले असतील. आणि मावशी माझ्या जवळ येत माझ्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत विचारायला लागली, तू खरं सांगतोयस का विकास? तसं मी म्हणालो, हो मावशी, मी तुला कशाला खोटं सांगेन. तसं मावशी माझ्याकडे बघत म्हणाली, तू माझी चेष्टा तर करत नाहीस ना? तसं मी मावशीकडे बघत म्हणालो, अगं मी का तुझी चेष्टा करेन? आणि तू तरी सांग, मला काय माहिती या शेजारच्या वस्तीवर शोभा नावाची कोणी बाई आहे का नाही? आता मात्र मावशीच्या चेहऱ्यावर खूपच चिंता दिसायला लागली. तसं मी मावशीला विचारलं, तू काय एवढी काळजी करतेस? ती बाई खूप चांगली होती. तिनं मला गावाच्या वेशीपर्यंत सोडलं आणि ती पुन्हा तिथून माघारी निघून गेली. तशी माझी मावशी एकदम गंभीर चेहऱ्याने मला सांगायला लागली, अरे बाळा, तू ज्या शोभा मावशीचं नाव सांगतोस त्या मावशीला जाऊन 2 वर्ष झालेली आहेत. आणि आम्ही कितीतर वेळा ऐकलं होतं की आपल्या गावाकडे येणाऱ्या रस्त्याने अमावस्या पौर्णिमेच्या रात्री ती बऱ्याच लोकांना दिसते. पण मी आणि तुझ्या काकांनी कधीच या गोष्टीवर विश्वास केला नाही. पण आज तुझ्या तोंडून ही गोष्ट ऐकून मला खूपच आश्चर्य वाटलं आणि भीती पण वाटली. आता मावशीच्या तोंडातून हे शब्द ऐकून मी पण आत्ता मात्र चांगला घाबरलो होतो. माझे हातपाय लटलट कापायला लागले होते. शरीर घामानं ओलं चिंब झालं होतं. तोंडातनं शब्द पण फुटेनासा झाला होता. कारण मी कुणासोबत गावापर्यंत आलोय हे मला आत्ता कळलं होतं. पण मला खात्री करून घ्यायची होती की मी ज्या बाईबरोबर इथपर्यंत आलोय ती खरंच 2 वर्षापूर्वी मरण पावलेली आहे. म्हणून मी माझ्या मावशीला म्हणालो, मावशी, तुझ्याकडे एखादा त्या शोभा मावशीचा फोटो वगैरे आहे का? तसं मावशीनं काहीतरी लक्षात आल्यासारखं केलं आणि ती पटकन हॉलमधल्या कपाटाकडे निघून गेली आणि तिनं त्या कपाटातला एक मोठा अल्बम बाहेर काढला आणि तो अल्बम माझ्यासमोर ठेवत ती एक एक पान हळूहळू उलटायला लागली. आणि त्यामधले बरेच फोटो चाळत चाळत एका फोटोच्या चेहऱ्यावर मावशीनं तिचं बोट ठेवलं आणि माझ्याकडे दाखवत म्हणाली, हीच होती का ती बाई? आणि मी त्या फोटोकडच्या चेहऱ्याकडे बघून एकदम अवाकच झालो. कारण मी ज्या बाईसोबत इथपर्यंत बोलत आलेलो होतो ती बाई आणि ती त्या फोटोमधली बाई एकदम सेम होती. म्हणजे माझ्यासोबत आलेली ती शोभा मावशी आणि ही शोभा मावशी एकच होती. त्यानंतर मावशी माझ्याकडे बघत म्हणाली, या शोभाचा त्या रस्त्यावर 2 वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्या अपघातामध्ये ती मरण पावलेली होती. काका, मावशी आणि मी, आम्ही तिघं एवढे घाबरलो होतो की आमची भीती आम्ही शब्दात पण वर्णन करू शकत नाही. आता ही घटना घडून बरीचशी वर्ष उलटलेली आहेत. पण त्या दिवशी केलेला तो रात्रीचा प्रवास मात्र माझ्या आयुष्यभर लक्षात राहील.